हे सकाळच्या वेळेस टाकलेलं चांगलं असतं, ते दव पडतं ना, मग थोडंसं काम की नाही किचनचं मग हलकं होतं. ठेवून देते आणि हे काय छान असं आपलं लोणचं तयार झालं. हे बघा असं पाणी छान सुटले, रस इतकं टेस्टी लागतं ना हे. हा म्हणजे त्यांची सवय आहे की एकदा पोटात भर पडली तर कितीही काही बोललं तरी म्हणजे काय ऐकणार नाही. गुड मॉर्निंग. तर आज सकाळी सकाळी की नाही राख टाकायचं काम चालू आहे. म्हणजे घमेलाभर राख आहे ना, कुणालच्या बाबा घेऊन गेले. तर भेंड्याची जितकी पण रोपं आहेत ना त्यांना सगळं म्हणजे मुळाशी त्याच्या राख टाकणार. किंवा ही राहिले जमा करून ठेवली होती एक 5-6 दिवसाची. हे बघा चालू आहे काम. हे सकाळच्या वेळेस टाकलेलं चांगलं असतं, ते दव पडतं ना, मग ती राख कशी व्यवस्थित अशी चिपकून राहते मग झाडांना वगैरे वेलींना वगैरे. आणि ते वाघ्या शेरूंची मस्त चालू आहे. हा बघा शेरू, शेरू ए शेरू. हा बघा वाघ्या आता एक राऊंड मारून आला आणि त्याला मग बांधून ठेवले. चला आता घरातलं सगळं काम मला करायचं आहे. आणि पाणी तापलं या, ऐकलं का? हां हां हां. ते ना कुणालच्या म्हणजे काम अजून चालू आहे, भरपूर वेळ झाला. माझ्या पण घरातलं झाडलोट करून झाली. आणि हे का पाणी तापले. कडुनिंबाचा पाला काल टाकला होता ताजा, एकदम पाणी ना असं हिरवंगार झालेलं आहे. औषधी आहे पाणी हे आंघोळीचं, चांगलं असं स्किनसाठी ना आपल्या. कुणाल पण गेलं आहे आज ना, इकडचं समोरचं जरा साफ करायचं आहे. बघा किती वाढलं आहे रान, ते गवतच भरपूर वाढलं आहे ना. आणि झाडांमध्ये वेलीमध्ये तण पण वाढतं ना सगळं. त्या ह्याच्यात टाक ना कडुनिंबाच्या ह्याच्यामध्ये कुणाल. हां हा बघा किती तण काढला बघा वेलींमधला. आणि रताळ्याची वेल पण बघा परत वाढली, ते परत आता कटिंग करायला लागणार आहे ती. माझं मात्र घरातलं झालेलं आहे करून, झाडलोट वगैरे, कपडे वगैरे भिजवले. बाथरूममध्ये लाईट लावत्या, कॅमेरा वगैरे असं ब्लर. बाहेरचं वातावरण पण असं पावसाळी झालेलं आहे ना. आज ना नाश्ता काय बनवायचा नाही आहे, नाश्ता ना आहे आपल्याकडे. म्हणजे हे बघा आता हा चिबूडच्या बिया तुम्हाला दिसत आहेत, ह्या ना सुकवायच्या आहेत. तर रात्री चिबूड आपला एक पिकला होता, तो कापून ठेवला आहे, ह्या डब्यामध्ये आहे. मग त्यात साखर थोडीशी, परत चाट मसाला ते असं टाकून ठेवलं आहे. म्हणजे मागे तुम्हाला मी दाखवलं होतं. आता हे खूप गार आहे ना म्हणून बाहेर काढून ठेवलं आहे. म्हटलं फक्त सर्दी बिर्दी व्हायला नको कुणाच्या बाबांना म्हणून. हा पूर्ण डबा भरून आहे, तर तेच नाश्त्यामध्ये खाणार आहे त्याच्यामुळे. चला आणि हे तर ऊन आलं ना का, ह्या बिया मी टाकते बाहेर सुकत. बाहेर वातावरण जरा ढगाळचं आहे म्हटलं राहू दे. आणि आत्ताच मी बाहेर नेऊन ठेवलं ना, तर काय करते ते खारुताई वगैरे असते ना, पक्षी वगैरे आहेत ना, ते येऊन मग ना खाऊन जातात. त्याच्यामुळे म्हटलं राहू दे जरा, ऊन आलं ना का नंतरला वर कुठेतरी ठेवून देईन. मग मला की नाही आज वाटप काढायचं म्हणून नारळ किसायला घेतला आहे मी. आणि नारळ बघितल्यावरती तुम्हाला माहिती आहे सर्वांना, जर का कोण नवीन असेल तर माहिती नाही पडणार म्हणून दाखवते. हे बघा हे दोघंजणं. आता हा इतका गाढ झोपेमध्ये आहे बघा, बसल्या बसल्या डुलकी खातो आहे. पण ते नारळ बघितलं तसं तो उठून बसलेला आहे. किती गाढ झोप आहे डोळ्यावर त्याच्या बघा. आणि वाघ्याला पण सोडलेली आहे, त्याला काय बांधलेली नाही आहे, तो पण गाढ झोपला आहे. ही आहे नारळाची जादू. इतकं त्यांना ते नारळ आवडतं, पण मी काही जास्त देत नाही. फक्त नावाला जर असं आपलं त्यांचं मन शांत होण्यासाठी थोडंसं आपलं द्यायचं. शेरू ए शेरू, गाई कर बेटा, गाई कर, गाई कर, गाई कर. बघा ती झोप आहे डोळ्यावरती. आज सकाळी सकाळी जेवणाची तयारी चालू आहे. जेवणाची तयारी म्हणजे हे वाटप ना काढून ठेवलं ना का बरं पडतं. म्हटलं नंतरला म्हणजे एक 7-8 दिवस तरी आरामात जातात मग आपले.
आणि ते मागे भाग्या आणि शेरू यांचं चिकन जे आहे ते गरम करत ठेवलं आहे. आणि हे आपलं खोबरं किसलेलं जास्त किसून ठेवलं आहे म्हणजे पटकन आयत्या वेळेस कामाला येतं ना, त्याच्यामुळे याची सगळी तयारी करून ठेवते मी आठवड्याभराची. मग थोडंसं काम की नाही किचनचं मग हलकं होतं. चांगला असा लाल परतून घेणार. आणि शेरूला काय माहिती आवाज, गुरांचा आवाज येतो ना, तो सारखा भुकतोय मगापासनं. भाग्या बाहेर आहे. नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी प्रिया पवार आणि खूप खूप स्वागत करते साधा स्वयंपाक या आपल्या चॅनलमध्ये. मी म्हटलं थोड्या वेळाने तुमच्या समोर येते, पण आज कामाची इतकी मोठी लिस्ट आहे की बाकीचं म्हणजे माझं सगळं आवरायला मला आज वेळ जाणार आहे. आणि म्हटलं तोपर्यंत सगळं राहून जाईल, त्याच्यामुळे चला आहे तसेच तुमच्या पुढे येते. आता बघा हे वाटपाचं काम चालू आहे परत. म्हणजे मोठी लिस्ट आहे आज कामाची, ठरलेलं आहे सगळं. कपाट आपलं जे आहे ना हॉलमधलं ते हलवायचा विचार चालू आहे कालपासनं. तर काल रात्री म्हणजे काय झालं, रात्री नाही म्हणलं संध्याकाळी कुणाला जेव्हा गेलो ते भाड्यावरती, म्हणजे भाडं होतं त्याच्यामुळे त्याला यायला कसं उशीर झाला, म्हणजे 10-10:30 वाजले. सगळं लेट झालं त्याच्यामुळे त्या हॉलमधलं ते कपाटाचं राहून गेलं. मग तर सरकवायचं म्हटलं का सगळं सामान पण रिकामी करावं लागेल आणि 2-3 माणसं हवी हाताशी, तर ते राहून गेलं. तर आज विचार केला आहे ते करायचं आहे. आणि अजून ती जुन्या घरी आपलं जायचं आहे, तिकडचं साफसफाई बाकी आहे करायची, त्याच्यामुळे तिकडे एक पटकन जाऊन यायचं आहे. म्हणजे आत्ताच जायचं होतं म्हणजे आंघोळीच्या आधी सगळं झालं असतं, पण ते कुणालच्या बाबांचं काम बघा अजून चालू आहे. ते म्हणाले की तुझं काय ते काम आहे ना तू करून घे, आपण हे घरातलं सगळं आटपलं का नंतर पण जाऊया. मग बघूया जितकं होईल ना शक्य तितकं आता पटापट करते आणि पटकन ना वरती पण जाऊन येते. मग म्हणजे एकदा झालं ना का मोकळं, मग म्हणजे साफसफाई मग कंप्लीट होऊन जाईल. बरेच दिवस झाले मी तिकडे गेलेली नाही हो जुन्या घरामध्ये. म्हणजे मला वाटतं मी महिना 1.5 महिना झाला असेल गेलेलीच नाही. काम असेल तर कुणाला जातो, कारण पाण्याची मोटर वगैरे तिकडेच चालू करायला जायला लागतं, कुणालाच जातो ते. मी मात्र गेलेलीच नाही. आणि माझ्या कामातनं कसं वेळ पण नसतो, घरातलं काम ते यूट्यूबचं काम यातच सगळा वेळ जातो. पण आज साफसफाई करायला म्हटलं जावंच लागेल. आणि असं पण चिखल बघा असतं रस्त्यामध्ये, त्याच्यामुळे पावसातनं जायचं म्हटलं का जरा विचार करावा लागतो, भरपूर चिखल आहे मध्ये, त्याच्यामुळे मी नाहीच गेलेली. चला म्हटलं आज पटकन आटपून जाऊया. तर मिरचीचं लोणचं ना मी करायला घेतली, म्हणजे काल रात्री मी करायला घेतलं होतं. पण आपल्या एका ताईंची मला कमेंट आली, त्यांचं नाव आहे गीता मेस्त्री. त्यांनी अशी कमेंट केली होती की मिरचीच्या लोणच्याची रेसिपी शेअर करा. त्याच्यामुळे मी रात्री तसंच ठेवलं आणि आत्ता मी सकाळी बघा करायला घेतले. तर खास रेसिपी त्यांच्यासाठी. आणि ही जी रेसिपी आहे ना माझ्या घरात जे साहित्य आहे त्यापासून मी तयार केलेली आहे, त्याच्यामुळे कदाचित एखाद वस्तू कमी पण असू शकते. पण काय कमी आहे तुम्ही ॲड करू शकता ना, ते तुम्ही म्हणजे सांगते मी तुम्हाला असं. तर साहित्य बघा मी काय घेतलं आहे. तर सगळ्यात पहिला राई घेतलेली आहे, हे धणे घेतलेले आहेत. आणि हे धणे आहेत ना मी थोडेसे असे हलकेसे भाजून घेतलेले आहेत. जिरा घेतलेला आहे, हळद घेतलेली आहे आणि हे हिंग घेतले, मीठ आपल्या चवीप्रमाणे घ्यायचं आणि थोडासा तिखट मसाला. कारण ह्या ज्या मिरच्या आहेत ना जास्त तिखटाच्या नाही, त्याच्यामुळे थोडंसं मी ॲड करणार. आणि अजून जर का तुम्हाला हवं असेल तर यात तुम्ही बडीशाप आणि काश्मीरी मिरची बघा असते ती तुम्ही टाकू शकता, म्हणजे छान असा रंग येईल लाल भडक काश्मीरी मिरचीने. आणि ह्या बघा ह्या आपल्या मिरच्या आता बघा ह्या आहेत ना ह्या कमी तिखटाच्या आहेत, हे काय जास्त तिखट नाही. अगदी तुम्ही लहान मुलं पण खाऊ शकतात, इतक्या कमी तिखटाच्या आहेत म्हणजे नाहीच आहेत. आणि ह्या ज्या आहेत ना ह्या थोड्याशा तिखट आहेत असं, त्याच्यामुळे थोडासा मी तिखट मसाला इथे ॲड केला आहे, कारण आम्हाला थोडं तिखट बरं वाटतं खायला. आणि हे जे तेल आहे ना ते मी रात्री गरम करून थंड केलेलं आहे. आता हे मी त्यात टाकणार. मिक्सर घेतलेला आहे ते, कारण हा जो मसाला आहे ना तो सगळा आपल्याला मिक्सरला वाटून घ्यायचा आहे. आणि इथे घेतलेला आहे मी विनेगर. जर का तुमच्याकडे लिंबू असेल तर तुम्ही लिंबू टाका, पण माझ्याकडे तर लिंबू आहे पण कमी आहे, त्याच्यामुळे इथे मी विनेगरचा वापर करणार आहे. आता सगळ्यात पहिला काय करतं तर हे जे साहित्य आहे ना हे बघा काहीतरी पडलं, तर सगळ्यात पहिला हे जे साहित्य आहे ते मिक्सरला वाटून घेते. तर हा बघा हा सगळा मसाला मी मिक्सरमध्ये ना वाटून घेतला आहे. आणि थोडासा ना जाडसर वाटायचा मसाला. आणि इथे एक काचेची बॉटल घेतली. आणि अजून एक गोष्ट सांगते, जे पण तुम्ही साहित्य वापराल म्हणजे वस्तू वापराल ना त्या सगळ्या सुक्या घ्यायच्या, म्हणजे अजिबात पाण्याचा त्याला स्पर्श नको आहे, नाहीतर मग लोणचं कसं खराब होतं, त्याच्यामुळे ही काळजी घ्यायची. मिरचीचे तुकडे बघा आपल्या आवडीप्रमाणे तुम्ही लांब पण कापू शकता, बारीक पण कापू शकता, पण मी तुम्हाला सांगेन तुम्ही असे बारीक तुकडे करा, म्हणजे कसं खाताना वगैरे पण ते बरं पडतं असं. आता हा जो सगळा मसाला आहे वाटलेला तो सगळा मी ह्यात ना टाकते.
आता ह्यात टाकते मी हे तेल. आता एकदमच टाकत नाही आहे, जसं म्हणजे आपल्याला कसा अंदाज येतो त्याप्रमाणे टाकायचं. पण आता हे प्रमाण किती आहे जास्त आहे लोणच्याचं, त्याच्यामुळे तेल आता इथे मी ना गरम करून थंड केलेलं आहे. जर का कमी प्रमाणात असेल ना तर तुम्ही साधं तेल जरी टाकलं ना तरी पण चालून जातं, गरम करण्याची गरज नाही मग. आणि लोणचं कसं लगेच संपतं ना कमी प्रमाणातलं. आता हे तेल जरा कमी वाटलं तर मी अजून टाकणार. आता हे व्हिनेगर टाकते. एक 2 ते 3 चमचे व्हिनेगर, कारण व्हिनेगर कसं खूप आंबट असतं. बस झालं इतकं. लिंबू तुम्ही वापरा असाल तर एखाद लिंबू टाकायचा. आता हे सगळं व्यवस्थित आपण ना मिक्स करून घेऊया. हे बघा व्यवस्थित आता मिक्स करून झालं आहे. आणि ह्याच वेळेमध्ये सगळं टेस्ट करून बघायचं, म्हणजे मीठ बरोबर आहे का, म्हणजे कमी नाही ना. तर कमी असलं तर आपण टाकू शकतो. झालं आता हे ना बरणीमध्ये भरून घेते मी. आणि सगळा मसाला ना व्यवस्थित भरायचा. हा बघा तुम्हाला मी डबा दाखवते. अगदी पुसून सगळं घेतलेलं आहे. अजिबात वेस्ट नाही करायचा मसाला, कारण हा जो मसाला आहे ना तो मेन असतो लोणच्यामध्ये. आत्ता मी ह्याच्यामध्ये हे तेल टाकते वरून. आणि एक 2 ते 3 दिवसामध्ये ना हे लोणचं मुरतं चांगलं आणि खाण्यासाठी तयार होतं. मला वाटत नाही हे आमच्याकडे 8 दिवस पण राहील. 8 दिवसामध्ये संपून जाणार, कारण मला कुणाला भरपूर आवडतं. आणि कमी तिखटाचे आहेत ना त्याच्यामुळे, म्हणजे तिखट तर नाही आहेच, कमीच आहे. कुणाला जेव्हा आपण खातील छान बनतं. तुम्ही बघा, नक्की करून बघा. आता हे हळूहळू जरा सोडते. बस झालं इतकं. झालं आता, बस झालं तेल, बस झालं. आता मी व्यवस्थित त्याला झाकण लावून ठेवून देते. आणि हे काय छान असं आपलं लोणचं तयार झालं. चला लोणचं बनून झालं. आता इथे आमच्याकडे नाश्त्याची तयारी. तुम्हाला मगाशी बघा म्हणाले ना मी चिबूड, हा बघा चिबूड ना रात्री कापून ठेवला होता. आणि मस्त हे बघा असं पाणी छान सुटले, रस इतकं टेस्टी लागतं ना हे. मी तर अगदी हे चिबूडच्या प्रेमात पडले. गेल्या वर्षी मी खूप कंटाळा करायची खायला, हो की नाही. कुणाच्या खूप हे ओरडायचे गेल्या वर्षी. आणि ह्या वर्षी अगदी विचार नका, अगदी आवडीने खाल्लं जातं आमच्याकडे. जास्त करून मी भरपूर खाते, मला खूप आवडते. त्याच्यामुळे म्हणजे मी तुम्हाला मागे शेअर केलं होतं कसं करायचं होतं. अशा पद्धतीने करून बघा, खूप मस्त लागतं, टेस्टी एकदम. तुमची लहान मुलं असतील ना ते पण अगदी आवडीने खातील ना. बरोबर, काय खरं बोलायचं ना काय समजत नाही. काय नको बोलू, आता काय करते तू सांग. काय मांडी असते, सगळं जेवण झालंय माझं करून. ते बघा तिकडे बघ, दाखव बाहेर. जेवण झालेलं आहे. डाळ शिजते, डाळ होते, सगळं झालं. आता फक्त किचन आवरलं. आता मला पोटात टाकायचंय. पण वर न जायचं, वरती किती असं जायचं. मग जाऊया थोडा वेळ. थोड्या वेळ नको, आता जाऊ नये पटकन, मला नंतर दुसरं काम आहे. मग आता जाऊया, पण आता मी मला पोटात टाकतो. तुम्ही खा की नका खाऊ. कुणाचे बाबा ना गेले 2 दिवस झाले त्यांचं हे चाललेलं आहे. मी त्यांना सांगितलं जाऊया, आज जाऊया, उद्या जाऊया, त्यांच्यामुळे सगळं राहिलेलं आहे. आता पटकन जाऊन आलो असतं मोकळं. मग बाकीचे काम सगळे अडून जातात ना. मग चला मी आता आहे ना पहिला खायला घेतो. लागले सलाड कापा. सलाड कापू. चल कापतो. घेऊन घ्या, मला काय कधी पण जेवा. आमच्याकडे की नाही लाईट गेले, त्याच्यामुळे थोडासा अंधार असेल. तर इथे कुणालच्या बाबांना सलाड बनवायला घेतलं त्यांना ना भूक लागली का अशी इच्छा झाली खायची. काय भूक लागली म्हणजे सकाळी बघा नाश्ता काय नाही ना, आज चिबूड खाल्लेला आहे ना त्याच्यामुळे. आणि मग इथे आता मी घेतलंय जेवण वाढायला घेते मी. आता तुम्हाला मी आता पटकन दाखवते. आणि हे जे जेवण आहे ना ते मी 2 टायमाचं करून ठेवलं आहे, कारण आज ना दिवस माझा थोडासा बिझी आहे म्हणून. आणि आज वार आहे नॉनव्हेजचा. तर हे बघा, हे मी चिकन केलेलं आहे सगळं. जे म्हणजे आत्ताच गॅस बंद केला थोडा. ह्यात डाळ केलेली आहे, भात आहे, आणि इथे चपात्या केलेल्या आहेत बघा इथे असं. त्याच्यामुळे म्हणजे मला वाटतं 12-12:15 वाजले असतील. सगळं झालं आहे जेवणाचं. आता यांना झटपटाने जेवायला देते आणि मग आपल्याला जायचं आहे आपल्या जुन्या घरी साफसफाई करायला. बीबी माझी लाडकी बायको, दबाड माणूस. आणि आता माहिती काय झालं बघा, सगळं म्हणजे जेवण बिवून झालेलं आहे.
आता वाजलेत किती, अजून पण 1:05 बाकी आहेत आणि आमच्याकडे आळस भरलेला आहे. म्हणजे मला माहिती होतं जेवण झाल्यानंतर कुणालच्या बाबा हलणार नाही. ते आता म्हणतात की संध्याकाळी आपण जाऊया. दुपारी म्हणजे किती वाजता? आता दुपार झाली की नाही, 1 वाजता. 3-3:30 झालं. तू उतरल्या म्हणजे 4-4:30 वाजले. म्हणजे जुन्या घरी जायचंय ना आपल्याला, घर साफ करायचं. 3-3:30 जायचं, चहा आल्यावर बोलूया आपण. हे बघा झोपलेत खाली आता. म्हणजे त्यांची सवय आहे की एकदा पोटात भर पडली म्हणजे जेवले ते अजिबात हलत नाही. म्हणजे एकदम अगदी लहानपणापासून सवय आहे. त्याच्यामुळे मला माहित होतं की एकदा जेवल्यावरती ते काय घराच्या बाहेर निघणार नाही. काम नाही करत काय? नाही पण जेवल्यानंतर आराम करायची सवय आहे ना, मला माहिती आहेत त्या काही गोष्टी. त्याच्यामुळे मी त्यांना मगाशी म्हणत होतो की नाही आपण जेवायच्या आधी जाऊया. कारण आता मी बघितलं ना माझे जे रेकॉर्डिंग हे शूटिंग जे केलेलं आहे ना, ते आता मी सगळं चेक केलं तर झालं आहे. माझं ब्लॉगचा व्यवस्थित झालं हे झालेलं आहे. म्हणून त्यांना सांगते आधी जाऊया पण नाही, त्यांनी बोलतात ना आता नंतर चाललेलं आहे. कपाट पण बघा राहिलेलं आहे. म्हणजे आजच हे सगळे कामं होणार आहेत, पण माझा आता व्हिडिओ ना खूप हा मोठा झाला, त्याच्यामुळे मला वाटत नाही की त्या क्लिप ज्या असतील त्या मी ह्या व्हिडिओमध्ये ॲड करू शकेन. ह्या सगळ्या गोष्टी आहेत म्हणून त्यांना मी सांगतो सकाळी जाऊया पण नाही. त्याची सवय जी आहे ती मोडणार नाही. हे बघा आता हसतात ते बघा. ह्या सगळ्या गोष्टी म्हणजे इतकी मी सकाळपासून घाईघाई केली की पटापट सगळं काम आटपून वेळेत सगळं होईल. म्हणजे झालंय सगळं वेळेमध्ये, पण ह्या एका सवयीमुळे सगळं राहून गेलं. आता संध्याकाळला हे सगळं काम होईल. म्हणजे कपाट सुद्धा आणि ते हे पण जुन्या घराचं पण ते आता काय होणार नाही एवढं मात्र गॅरंटी आहे 100%. आता कितीही काही बोललं तरी पण ते काय ऐकणार नाही. तर चला मित्र मैत्रिणींनो, आजचा व्हिडिओ मी आता इथेच थांबवते. आता ह्याच्या पुढे जे शूटिंग करीन ते तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये बघायला मिळेल. म्हणजे एकाच दिवशी 2 शूट मला आता करावं लागणार, कारण माझ्याकडे काही आता पर्याय नाही आहे. आवडला असेल व्हिडिओ जरूर लाईक करा, शेअर करा. रेसिपी जी तुमचे शेअर केलं आहे मिरचीचं लोणचं, मला वाटतं मी बऱ्याच वेळा मी दाखवलेलं आहे, पण पुन्हा एकदा दाखवले, नक्की करून बघा. छान बनतं मिरचीचं लोणचं आमच्याकडे. ते मुरल्यानंतर आहे ना तुम्हाला मी दाखवीन नंतरला 1-2-3 दिवसांनी पुन्हा. नवीन असाल चॅनलवरती सबस्क्राईब करा. पुन्हा आता आपण पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. तोपर्यंत खूप खूप धन्यवाद.